हेलो स्टूडेंट्स, वेलकम टू द लेक्चर सीरीज ऑन द सब्जेक्ट DWM, दैट इज डेटा वेयरहाउसिंग एंड माइनिंग। इन प्रीवियस वीडियो वी हैव स्टार्टेड विद द क्लस्टरिंग। इन दैट वी हैव सीन व्हाट इज क्लस्टरिंग, व्हाट आर डिफरेंट मेथड्स ऑफ परफॉर्मिंग द क्लस्टरिंग। टुडे वी विल स्टार्ट विद वन ऑफ द मेथड ऑफ क्लस्टरिंग, दैट इज partitioning. Okay, so in that we will see the basic concept behind the partitioning algorithms, and today we will look at the one algorithm, that is K means clustering algorithm or method. Okay, so let us start. Partitioning method: discovering the groupings in the data by optimizing a specific objective function and iteratively improving the quality of partition. Okay, so there is a method called as a K partitioning method. Okay, so what is the objective of this? Partitioning a data set D of n objects into a set of K clusters so that an objective function is optimized. That is, for example, the sum of square distances is minimized where CK is the centroid or medioid of the cluster. What do you mean by these two statements, partitioning method and K partitioning method? Okay, basically here we are partitioning the n number of objects which are there in the data set D into K number of clusters or group. Okay, based on sum of square distances is minimized. Okay, so how we define this sum of squared errors? Okay, SSE of C for particular cluster, okay, is equal to summation from K is equal to 1 to K. What is K? Number of clusters. Then XI is a, what we can say, is a mean value, okay, for that particular cluster. And here XI minus CK, okay, what is this CK? CK is a centroid, okay, or medioid of that cluster. Here basically we are finding the difference, and we taking the mod and then we take the square. Okay, so that's why this term called as a sum of squared errors. Okay, so XI minus CK is basically a error. Okay, and we are taking the square, and we calculate this sum of square errors for each and every objects. Okay, each and every cluster from its different centroid or maybe medioid. Okay, so that is the basic idea behind partitioning. Okay, म्हणजे आपण याच्यामध्ये बेसिकली काय करतोय, तर आपला जो सेंट्रॉइड असेल, जो काय आपण डिफाइन केलेला असेल, सेंट्रॉइड असेल, मेडिओइड असेल, ओके, आपण ज्यावेळी पुढे बघू सेंट्रॉइड म्हणजे काय, मेडिओइड म्हणजे काय ते. ओके, सो त्याच्यापासून बाकीचे जे डिफरंट डेटा ऑब्जेक्ट्स आहेत, ओके, एन नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स, त्याचं डिस्टन्स किती आहे, ओके, ते आपण बेसिकली फाइंड आउट करणार, दॅट इज कॉल्ड एज अ एरर. आणि त्याच्यानंतर त्याचा स्क्वेअर करून आपण अशा सगळ्या डिफरन्सेसचा किंवा एरर्सची सम करणार किंवा ऍडिशन करणार. ओके, आणि हे कुठपर्यंत जाणार, जोपर्यंत ही मिनिमाइज होत नाही तोपर्यंत. ओके, सो सम ऑफ स्क्वेअर डिस्टन्सेस इज मिनिमाइज, दॅट इज अवर ऑब्जेक्टिव्ह फंक्शन. ओके, सो गिवन के means number of cluster, find the partition of k clusters that optimizes the chosen partitioning criteria. Okay, so for global optimal we need to exhaustively enumerate all partition. Okay, now this is not practically possible. Okay, so there we use heuristic methods like greedy algorithms. Okay, in that there are different algorithms called as a k means, k medians, k medioid, okay, and so on. Okay, so out of that we'll start with the k means clustering algorithm. Okay, so k means clustering method or algorithm, this is defined by McQueen and Lloyd. Okay, so here each cluster is represented by the center of the cluster. Okay, as the name suggests, k means, okay, so here we define the center of the cluster. Okay, so that is in our terminology, that is called as a CK. Okay, so now given K, the number of clusters, K means clustering algorithm is outlined as follows. Okay, so this is given like this. Okay, this is the algorithm K means. Okay, so here there are two inputs, K, that is number of clusters, and D, data set containing n objects. Okay, so what will be the output of this algorithm? A set of k clusters. Okay, and how cluster is represented?
each cluster center is represented by the mean value of the objects in that particular cluster. Okay, now let us look at the method, or we can say algorithm. Arbitrarily choose k objects from D as the initial cluster centers. म्हणजेच काय, बेसिकली आपण जे n नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स आहेत त्याच्यापैकी कुठचेही रँडमली k ऑब्जेक्ट्स असे आपण काय करणार, क्लस्टर सेंटर म्हणून आपण त्यांना डिफाइन करणार. ओके, त्याच्यानंतर हा जो पार्ट आहे फ्रॉम 2 to 5 वी आर रिपीटिंग दिस. असाइन ऑर रीअसाइन ईच ऑब्जेक्ट टू द क्लस्टर टू विच द ऑब्जेक्ट इज मोस्ट सिमिलर बेस ऑन द मीन व्हॅल्यू ऑफ द ऑब्जेक्ट्स इन द क्लस्टर. याच्यानंतर आपण बेसिकली काय करणार आहोत, एकदा आपले हे के नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स डिफाईन केले ॲज अ क्लस्टर सेंटर, त्याच्यानंतर आपण काय करणार, जे वेगवेगळे ऑब्जेक्ट्स आहेत ते कुठचा ऑब्जेक्ट कुठच्या क्लस्टर सेंटर, हे जे के नंबर ऑफ क्लस्टर सेंटर्स आहेत त्याच्यापैकी कुठच्या क्लस्टर सेंटरच्या जवळ आहे, त्याच्यानुसार त्या त्या पर्टिक्युलर क्लस्टर सेंटरला तो असाईन करणार. म्हणजे त्या क्लस्टर सेंटरला आपण काय करणार, तो ऑब्जेक्ट असाईन करणार. ओके, आणि ते झालं की त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप इज व्हॉट, अपडेट द क्लस्टर मीन. ओके ओके, सो फॉर दॅट पर्पज वी हॅव टू टेक द सम अँड देन डिवायडेड बाय नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स इन दॅट पर्टिक्युलर क्लस्टर. ओके, सो दॅट इज अपडेट द क्लस्टर मीन, दॅट इज कॅल्क्युलेट द मीन व्हॅल्यू ऑफ द ऑब्जेक्ट्स फॉर ईच क्लस्टर. ओके, अँड दिस पर्टिक्युलर स्टेप, दीज टू स्टेप 3 and 4 आर रिपीटेड अंटील देअर इज नो चेंज. मीन्स व्हॉट, देअर विल बी नो रिअसाइनमेंट पॉसिबल. ओके, बिकॉज ईच अँड एव्हरी ऑब्जेक्ट्स करंटली इज nearest to that particular cluster center. Okay, so at that particular instance, okay, our algorithm stops. Okay, so this is stopping criteria for two consecutive iteration. If there is no any change in the clusters, okay, then we will stop partitioning further. Okay, so that is the basic idea behind clustering algorithm, that is k-means algorithm. Why the name given k-means? Because here we are taking the mean value of the objects in that particular cluster and defining as a center, cluster center. That's why k means number of clusters, and mean means mean value or average value for that particular cluster. Okay, so this is the basic diagrammatic representation. Okay, so these are number of objects. Okay, now initially we have defined randomly any two objects as a cluster center. Okay, so like this. Okay, then we find out which object is nearer to which cluster. Okay, so right, like here, red dots are nearer to this red cluster and these blue dots are nearer to this particular, from this particular cluster. Okay, then again we recompute the cluster centers. Okay, that is we find out the mean value. Okay, so that the cluster centers changes. Okay, and this will be continued, okay, till we get same average value or same cluster mean for two consecutive iteration. Okay, that is until conversion criteria is satisfied. Okay, so this is a diagrammatic representation of k means clustering algorithm. Okay, now we will talk about efficiency, that kind of thing. Efficiency is OTKN, where N is what? Number of objects, K is number of clusters, and T is number of iteration. So obviously K and T, okay, are to much less than N, number of objects in that particular cluster. Okay, so this is obviously an efficient method. Okay, but the problem with this is this clustering algorithm often terminates at a local optimal. Okay, so for this K means algorithm, it is not the case that we always get the global optimal solution. We get a local optimal solution. Why? Because here initialization is very important. Okay, in the start we choose k random objects as a cluster center. Okay, so choosing that k clusters is very important or tricky point in this k means algorithm. Okay, another important thing related to k-means method is here we need to specify k, that is number of cluster, in advance. म्हणजेच काय, इथे आपल्याला बेसिकली अल्गोरिदम सुरू व्हायच्या आधीच आपल्याला किती क्लस्टर करायचे ते आपल्याला बेसिकली सांगायचं लागतं. ओके, इन ॲडव्हान्स. ओके, बट देर आर वेज टू ऑटोमॅटिकली डिटरमाइन द बेस्ट के व्हॅल्यू. ओके, इन प्रॅक्टिस वन ऑफन रन्स अ रेंज ऑफ व्हॅल्यूज अँड सिलेक्ट द बेस्ट के व्हॅल्यूज. ओके, सो नॉर्मली काय केलं जातं, तर
हा अल्गोरिझम आहे तो वेगवेगळ्या के व्हॅल्यूज साठी रन केला जातो आणि त्याच्यानंतर क्लस्टरची क्वालिटी चेक केली जाते. जो काही चांगला रिझल्ट येईल दॅट विल बी द के व्हॅल्यू. ओके, अँड अनदर प्रॉब्लेम विथ दिस इज विथ दिस के मीन्स मेथड इज इट इज सेन्सिटिव्ह टू नॉइजी डेटा अँड आउटलायर्स. ओके, सो ॲज अ मेन प्रॉब्लेम काय तिथे समजा नॉइजी डेटा, ओके, म्हणजे चुकीचा डेटा आला असेल किंवा खूप वेगळा डेटा आला असेल. ओके, आउटलायर्स. ओके, वी ऑलरेडी नो व्हॉट डू यू मीन बाय आउटलायर्स, म्हणजे त्याच्यामध्ये समजा अल्गोरिदम्समध्ये आउटलायर्स असतील तर ह्या अल्गोरिदममध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीचे क्लस्टर मिळत नाही. ओके, सो त्याच्यासाठी आपण काय वापरू शकतो, देर आर व्हेरिएशन्स युझिंग के मीडियन्स ऑर के मीडियोइड. ओके, वी आर गोइंग टू सी दिस के मीडियोइड इन द नेक्स्ट व्हिडिओ. नाउ अनदर थिंग इज के मीन्स इज ऍप्लिकेबल ओनली टू ऑब्जेक्ट्स इन कंटिन्युअस एन डायमेन्शनल स्पेस. ओके, सो दिस इज यूज वेर वी कॅन टेक द मीन व्हॅल्यू. ज्या कोणा कुठच्या डेटा ऑब्जेक्टसाठी हा ऍप्लिकेबल आहे ज्यांचा आपण मीन व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो. ओके, सो फॉर दॅट पर्पज ऑब्जेक्ट मस्ट बी इन अ कंटिन्युअस एन डायमेन्शनल स्पेस. ओके, सो वी कॅनॉट यूज कॅटेगरिकल ऑब्जेक्ट्स. ओके, फॉर दिस के मीन्स अल्गोरिदम ऑर के मीन्स मेथड. कॅटेगरिकल जो डेटा असेल त्याच्यासाठी आपण के मीन्स अल्गोरिदम वापरू शकत नाही बिकॉज वी कॅनॉट फाइंड आउट द मीन व्हॅल्यू. त्याचे आपण मीन व्हॅल्यू फाइंड आउट करू शकत नाही. ओके, सो समजा आपला डेटा कॅटेगरिकल असेल. ओके, म्हणजे जसं की वेगवेगळे रँक्स वगैरे असतील. ओके, किंवा हाईट असेल, फॉर एक्झाम्पल स्मॉल मिडियम हाय ऑर टॉल, दॅट काइंड ऑफ थिंग. मग त्या केसमध्ये आपण त्या ॲट्रिब्यूटसाठी आपण के मीन्स अल्गोरिदम वापरू शकत नाही बिकॉज दीज आर कॅटेगरिकल ऑब्जेक्ट्स. ओके, सो दिस इज नॉट सुटेबल टू डिस्कवर क्लस्टर्स विथ नॉन कॉन्वेक्स शेप. ओके, यूजिंग डेन्सिटी बेस्ड क्लस्टरिंग कर्नल के मीन्स. ओके, सो हियर वी गेट अ क्लस्टर ऑफ कॉन्वेक्स शेप ऑर वी कॅन से सर्क्युलर शेप काइंड ऑफ क्लस्टर्स आर पॉसिबल विथ द हेल्प ऑफ दिस के मीन्स मेथड. ओके, नाउ दीज आर द प्रॉब्लेम्स असोसिएटेड विथ दिस के मीन्स क्लस्टरिंग अल्गोरिदम. ओके, सो हियर वी हॅव सीन दॅट इनिशियलायझेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, लेट अस लुक ॲट दिस डायग्रामॅटिकली. ओके, सो हियर वी हॅव चोजन दीज टू ऑब्जेक्ट्स एज अ क्लस्टर सेंटर्स. ओके, देन वी हॅव रिअसाइन दीज ऑब्जेक्ट्स. ओके, इफ यू लुक ॲट दिस हियर वी हॅव चोजन डिफरंट डेटा ऑब्जेक्ट्स एज अ क्लस्टर सेंटर बट हियर वी हॅव चोजन सम डिफरंट डेटा ऑब्जेक्ट्स. ओके, दीज टू ऑब्जेक्ट्स. ओके, सो देन वी रिअसाइन दीज ऑब्जेक्ट्स टू डिफरंट क्लस्टर, देन वी रिकम्प्यूट द मीन व्हॅल्यू दॅट इज सेंट्रॉइड अँड फायनली वी गेट दीज काइंड ऑफ क्लस्टर्स. ओके, सो दिस इज वी कॅन से ब्लू क्लस्टर अँड दिस इज अ रेड क्लस्टर. ओके, बट इफ यू लुक ॲट दिस बाय जस्ट व्ह्यूइंग, ओके, द क्वालिटी ऑफ दिस क्लस्टर इज व्हेरी बॅड. ओके, आपण जर आपण नुसतं डोळ्यांनी सुद्धा लगेच आपल्या लक्षात येईल की क्वालिटी जी आहे ह्या दोन क्लस्टरची ॲज कम्पेअर टू दिस. ओके, ह्या कम्पेअर दोघांशी कम्पेअर करता ह्या क्लस्टरची क्वालिटी जी आहे ती खूप पुअर आहे. ओके, वाय? बिकॉज वी हॅव चोजन वी कॅन से रॉंग क्लस्टर सेंटर्स ॲट इनिशियल स्टेज ओनली. ओके, सो दॅट्स वाय पुअर इनिशियलायझेशन मे लीड टू पुअर क्लस्टरिंग अँड दॅट इज अ प्रॉब्लेम विथ दिस के मीन्स अल्गोरिदम. ओके, सो सिमिलरली इट कॅन क्रिएट अ प्रॉब्लेम इफ देर आर सम आउटलायर्स. ओके, सो हाऊ टू हँडल दीज आउटलायर्स. ओके, दॅट वी लुक ॲट इन द नेक्स्ट व्हिडिओ विथ द हेल्प ऑफ के मीडियोइड्स अल्गोरिदम. थँक्यू.